हॅलो फ्रेंड्स, क्रिएटिव्ह मॅथ मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आपण इयत्ता 11वीचं बुककीपिंग अँड अकाउंटन्सी हा सब्जेक्ट बघतोय. आपला पहिला चॅप्टर कंप्लीट झालेला आहे. आता आपण बघतोय सेकंड चॅप्टर, मिनिंग अँड फंडामेंटल्स ऑफ डबल एंट्री बुककीपिंग. त्यामध्ये पहिले तुम्हाला दिले मिनिंग अँड डेफिनेशन ऑफ डबल एंट्री बुककीपिंग. तर डबल एंट्री bookkeeping system is the most scientific method of recording all monetary transactions. तर डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीम ही काय आहे, मोस्ट सायंटिफिक मेथड आहे आणि रेकॉर्डिंग ऑफ मॉनेटरी ट्रान्झॅक्शन्स म्हणजे काय हे आपण मागच्या लेसनमध्ये पण बघितले आहेत. तर जे काही पैशा रिलेटेड जे काही ट्रान्झॅक्शन्स केले जातात त्यांना मॉनेटरी ट्रान्झॅक्शन्स बोलतात. तेच एका सायंटिफिक मेथडने रेकॉर्ड करून ठेवणे म्हणजे डबल एंट्री बुककीपिंग. This account owes its origin to Italian merchant Luca di Borgo Pacioli on 10th November 1494 and this day is celebrated as International Accounting Day. तर इंटरनॅशनल अकाउंटिंग डे हा कोणत्या दिवशी सेलिब्रेट केला जातो? तर 10th नोव्हेंबर 1494. आणि हे जे काही डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीम आहे ह्याची सुरुवात कोणी केली? तर इटालियन मर्चंट लुका दी बार्गो पॅसिओली. हे तुम्हाला फिलिंग द ब्लँक्स किंवा ऑब्जेक्टिव्हमध्ये प्रश्न येऊ शकतात. This system of bookkeeping is based on the fact that there are two aspects of every business transactions. Every business transactions involves two persons or accounts or parties, where in one is the receiver of the benefit and other is the giver of the benefit. If sometimes comes into the business, something goes out from the business. Recording of two aspects of monetary transactions in the books of account is term of debit and credit is called as double entry system of bookkeeping. डेबिटचा शॉर्ट फॉर्म काय? DR आणि क्रेडिटचा आहे CR. तर डबल एंट्री म्हणजे काय? तर तुम्हाला सगळ्यांना तराजू माहिती आहे, तुम्ही सगळ्यांनी तराजू बघितलाच असेल. तराजूच्या दोन्ही बाजू ह्या समान असतात, एकाच लेवलला असतात. समजा तुम्ही एका पारड्यात 1 रुपया ठेवला तर तो बॅलन्स व्हायला परत तुम्हाला दुसऱ्या पारड्यामध्ये पण 1 रुपयाच ठेवायला लागेल, तरच ते परत बॅलन्स होतील. सेम डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीममध्ये काय, जर तुम्ही रिसिव्हरच्या अकाउंटमध्ये एखादी एंट्री करत असाल तर तुम्हाला गिव्हरच्या अकाउंटमध्ये पण एंट्री करावी लागेल, तरच जे काही तुमचे अकाउंटिंग ट्रान्झॅक्शन्स आहेत, अकाउंटिंग स्टेटमेंट्स आहेत ते मॅच होतील. तर जेव्हा तुमचे ॲसेट्स किंवा एक्सपेन्सेस वाढतात तेव्हा तुमचं अकाउंट डेबिट होतं, तर जेव्हा तुमचे ॲसेट्स अँड एक्सपेन्सेस डिक्रीज होतात तेव्हा तुमचं अकाउंट क्रेडिट होतं. तर हेच दिलेलं आहे मिनिंग अँड डेफिनेशनमध्ये. पुढे बघूयात मेथड्स ऑफ रेकॉर्डिंग अकाउंटिंग इन्फॉर्मेशन्स. अकाउंटिंग इन्फॉर्मेशन कुठल्या पद्धतीने रेकॉर्ड केले जातात? तर त्यामध्ये पहिली आहे इंडियन सिस्टीम, सेकंड आहे इंग्लिश सिस्टीम. इंग्लिश सिस्टीममध्ये अजून दोन आहेत, सिंगल एंट्री सिस्टीम अँड डबल एंट्री सिस्टीम. तर पहिले बघूयात आपण इंडियन सिस्टीम. इंडियन सिस्टीम मेंटेन्स रेकॉर्ड इन इंडियन लँग्वेजेस सच ॲज मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती etc. It is called Mahajani Deshinama system. In this system, transactions are recorded or maintained in long books known as Bahikhata and Kirda. This system of accounting is not based on double entry system of accounting. Thus is not a scientific accounting system. Even today, this system is used in India for small business organizations. तर इंडियन सिस्टीममध्ये जे काही रेकॉर्ड्स असतात ते कसे इंडियन लँग्वेजमध्ये मेंटेन केले जातात, जसे की मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती, अजून ज्या काही एक्सेट्रा ज्या काही आपल्या लँग्वेजेस आहेत त्या लँग्वेजेसमध्ये इंडियन सिस्टीममध्ये ट्रान्झॅक्शन्स रेकॉर्ड केले जातात. म्हणजे दुकानदाराची जी काही बोलीभाषा असेल त्याला जे समजेल त्या भाषेमध्ये तो आपले ट्रान्झॅक्शन्स लिहून ठेवतो. आणि ह्यालाच काय म्हटलं जातं? तर महाजनी देशीनामा सिस्टीम. इंडियन सिस्टीमला दुसरं नाव काय आहे? महाजनी देशीनामा सिस्टीम. हा शब्द लक्षात ठेवा, ऑब्जेक्टिव्हमध्ये येऊ शकतो. इन दिस सिस्टीम ट्रान्झॅक्शन्स रेकॉर्डेड ऑर मेंटेन इन लॉंग्स बुक्स. आणि त्यालाच काय म्हणतात? बही खाता अँड किर्द. म्हणजे समजा आपण एक साधं एक्झाम्पल घेऊयात. आपल्या घराच्या बाजूला एखादं छोटं दुकान असेल किंवा घरातच दुकानं असतात ना, गावाकडे अशी दुकानं असतात छोटी छोटी, त्यांच्याकडे मोठी मशिनरी नसते का कम्प्युटर्स नसतात. ते काय करतात, जसं काय त्यांच्याकडे सामान येतो
तर ते काय करतात, आपल्या जे काही वही असेल त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन करून ठेवतात की हां आज एवढं एवढं सामान आलं, मग आज एवढं एवढं सामान विकलं गेलं, की आज एवढं आलं, एवढं गेलं आहे, एवढं राहिलं आहे, हे जे काही तो त्याला समजेल ह्या भाषामध्ये जे काही ट्रान्झॅक्शन्स लिहून ठेवतात, जे काही नोंदवही लिहून ठेवते त्याला काय म्हणतात, तर आपली इंडियन सिस्टीम. ओके. दुसरी आहे इंग्लिश सिस्टीम. त्यामध्ये दोन आहेत, एक आहे सिंगल एंट्री आणि एक आहे डबल एंट्री. तर सिंगल एंट्रीमध्ये काय दिले बघूयात. दिस सिस्टीम ऑफ अकाउंटिंग रेकॉर्ड्स ओनली कॅश बुक अँड पर्सनल अकाउंट्स. It is a unscientific method and also known as an incomplete recording system because it changes with the convenience of a business for recording transactions. This system of accounting does not provide accurate information about the financial position of a business and it is suitable for small business. तर सिंगल एंट्री बुककीपिंग सिस्टीम म्हणजे काय. तर यामध्ये फक्त कॅशबुक आणि पर्सनल अकाउंटच रेकॉर्ड केले जातात. त्यामुळे हे काही सायंटिफिक मेथड नाही आहे की ह्याच्यामुळे कंप्लीट आपल्याला जो काही ट्रान्झॅक्शनची इन्फॉर्मेशन असते ती मिळत नाही. त्यामुळे हे एक सायंटिफिक मेथड नाही आहे आणि ही फक्त एक समजा लहान लहान जे काही बिझनेस असतील त्यांच्यासाठी ही मेथड उपयोगी आहे. मोठ्या बिझनेस ऑर्गनायझेशनसाठी ही सिस्टीम उपयोगी नाही आहे. त्यामुळे ह्या सिस्टीममुळे कंपनीची फायनान्शियल पोझिशनसुद्धा आपल्याला समजत नाही. आता पुढे आहे डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीम. Double entry system is the most scientific method of recording all business transactions in the books of accounts. Under this system, double or twofold effects of each transaction is recorded. According to double entry bookkeeping system, one account is to be debited and another account is to be credited with equal amount. म्हणजे डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीम म्हणजे काय की हे काय आहे, रेकॉर्डिंग ऑफ बिझनेस ट्रान्झॅक्शन सायंटिफिक मेथड आहे डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीममध्ये. आणि ह्याच्यामध्ये दोन बाजू असतात, एक डेबिट असते तर एक क्रेडिट असते. अकाउंटमध्ये कुठलंही एक ट्रान्झॅक्शन झालं तर जे अकाउंट डेबिट होणार आहे दुसऱ्याचं अकाउंट क्रेडिट व्हायला पाहिजे आणि ते कसं पाहिजे, विथ अ सेम इक्वल अमाऊंटनीच डेबिट आणि क्रेडिट व्हायला पाहिजे, तरच तुमचं जे काही फायनल अकाउंट आहे ते मॅच होईल. आता इथे एक नोट दिले IMP. एव्हरी डेबिट हॅज अन इक्वल अँड करस्पॉन्डिंग क्रेडिट ऑफ द सेम अमाऊंट इज द बेसिक प्रिन्सिपल ऑफ डबल एंट्री सिस्टीम. आपण हे ऐकलंच असेल, एव्हरी ॲक्शन्स हॅज अन इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन. तसंच आहे, एव्हरी डेबिट हॅज अन इक्वल अँड करस्पॉन्डिंग क्रेडिट फॉर द सेम अमाऊंट इज द बेसिक प्रिन्सिपल ऑफ डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीम. ओके. हा चॅप्टर ना, हे जे काही प्रिन्सिपल्स आहेत ना, हे जर तुम्ही लक्षात ठेवले ना तर तुम्हाला खूप इझी जाईल अकाउंट्समध्ये. हे खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. सो तुम्ही हे नीट लक्षात ठेवा. पुढे बघूयात इम्पॉर्टंट एलिमेंट्स ऑफ डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीम. इथे एक तुम्हाला डायग्राम दिलेले आहे की जे 1 2 3 4 5 6 एकूण 6 इम्पॉर्टंट एलिमेंट्स काय आहेत डबल एंट्री बुककीपिंगची सिस्टीमचे. ते ड्युअल इस्पेक्ट्स ऑफ ट्रान्झॅक्शन्स म्हणजे प्रत्येक ट्रान्झॅक्शन्सच्या 2 एंट्री झाल्या पाहिजेत. रेकॉर्डिंग ऑफ ट्रान्झॅक्शन्स रेकॉर्ड केले पाहिजेत जर्नलमध्ये. पोस्टिंग एंट्रीज इन लेजरमध्ये त्याची पोस्टिंग केली पाहिजेत. 4 आहे बॅलन्सिंग ऑफ लेजर अकाउंटची बॅलन्सिंग मॅच व्हायला पाहिजे. प्रिपरेशन ऑफ ट्रायल बॅलन्स प्रिपेअर करायचा. आणि 6 आहे प्रिपरेशन्स ऑफ फायनल अकाउंट. आणि जे काय ट्रायल बॅलन्स वरून तुम्हाला 6 काय बनवायचं आहे, फायनल अकाउंट्स. डेफिनेशन ऑफ डबल एंट्री सिस्टीम. इथे तुम्हाला डेफिनेशन दिले JR बाटली बॉय. डेफिनेशन काय बघूयात. एव्हरी बिझनेस ट्रान्झॅक्शन हॅज अ टूफोल्ड इफेक्ट अँड दॅट इट अफेक्ट्स 2 अकाउंट्स इन अपोजिट डायरेक्शन्स and if a complete record is to be made of each such transaction, it will be necessary to debit one account and credit another account. It is this recording of twofold effects of every transaction that has given rise to the term double entry. आपण जे काही मिनिंगमध्ये बघितलं परत तेच आहे. सायंटिफिक मेथड आहेत, 2 फोल्ड आहेत, एक डेबिट होतं, एक क्रेडिट होतं, एक रिसिव्हर आहे, एक गिवर आहे. ओके. तर ही आहे डेफिनेशन. Principles of double entry bookkeeping system. In every business transaction there must be minimum 2 effects, डेबिट अँड क्रेडिट. म्हणजे प्रत्येक ट्रान्झॅक्शन्समध्ये मिनिमम 2 इफेक्ट्स हे पाहिजेत, एक डेबिट आणि एक क्रेडिट.
टू अकाउंट्स मीन्स वन इज द रिसिव्हर ऑफ द बेनिफिट अँड अदर इज द गिव्हर ऑफ द बेनिफिट. दोन अकाउंट म्हणजे काय, एक डेबिट पाहिजे आणि दुसरा रिसिव्हर. थर्ड आहे इफ वन अकाउंट इज डेबिटेड अदर अकाउंट मस्ट बी क्रेडिटेड. समजा एक अकाउंट डेबिट होत आहे तर दुसरं अकाउंट हे क्रेडिट झालंच पाहिजे. आणि फोर्थ आहे एव्हरी डेबिट हॅज अ इक्वल अँड करस्पॉन्डिंग क्रेडिट ऑफ द सेम अमाऊंट. आणि अमाऊंट पण ती कशी पाहिजे, सेम अमाऊंटनीच डेबिट आणि क्रेडिट झालं पाहिजे. समजा इथे डेबिट करताना तुम्ही 2000 केले, क्रेडिट करताना 3000 केले, तर जे काही तुम्ही जेव्हा फायनल अकाउंट बनवाल तेव्हा तुमचं अकाउंट मॅच होणार नाही. सो अमाऊंट कशी पाहिजे, ही इक्वलच पाहिजे प्रत्येक वेळी. पुढे बघूयात ॲडव्हान्टेजेस ऑफ डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीम. पहिलं आहे कंप्लीट रेकॉर्ड. अंडर दिस सिस्टीम ऑल बिझनेस ट्रान्झॅक्शन्स आर रेकॉर्डेड. दिस मेथड इज सायंटिफिक अँड रेकॉर्ड्स बोथ द ॲस्पेक्ट्स ऑफ इच ट्रान्झॅक्शन्स. बुककीपिंग सिस्टीम कशी आहे, डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीम कशी आहे, तर ह्याच्यामध्ये सगळे ट्रान्झॅक्शन्स रेकॉर्ड केले जातात आणि हे कसे आहेत, सायंटिफिक असतात. त्यामुळे ह्या काय असतो, एक कंप्लीट रेकॉर्ड असतं ह्याच्यामध्ये. सेकंड आहे ॲक्युरेसी. इन दिस सिस्टीम बोथ ॲस्पेक्ट्स आर recorded in the books of account, so it gives complete accuracy in accounting work. It also checks arithmetical accuracy. हे ट्रान्झॅक्शन्स जे काही आपण रेकॉर्ड करतो ते कसे असतात, ॲक्युरेट असतात, तरच आपलं अकाउंट जे काही फायनल अकाउंट असतं ते टॅली होतं. त्यामुळे आपण जे काही ट्रान्झॅक्शन्स केलेले असतात ते कसे असतात, अमाऊंट आणि त्याचे जे काही एंट्रीज असतात त्या ॲक्युरेट असतात. बिझनेस रिझल्ट. All expenses, losses, incomes, gains, liabilities, assets, debtors, creditors, all these transactions are recorded. Therefore, it helps to find out accurate business results of a particular accounting period. जे काही आपले एक्सपेन्स असतात, लॉसेस असतात, इन्कम असतं, गेन असतं, ॲसेट्स असतात, लायबिलिटीज असतात, त्या सगळ्याच्या सगळ्या डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीममध्ये रेकॉर्ड केलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला ॲट द एंड ऑफ द इयर आपल्या बिझनेसची काय पोझिशन आहे ते आपल्याला डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीमवरून समजतं. आता मला तुम्हाला एक सांगायचं आहे, हा डेटर्स, ह्याची स्पेलिंग डेप्टर्स आहे, पण इथे ना बी सायलेंट आहे, त्यामुळे आपण इथे डेटर्स बोलतो. ओके. फोर्थ, कॉमन ॲक्सेप्टन्स. It is widely accepted since it follows universal accounting principles. Double entry system is accepted by financial institutions, government authorities, etc. तर कॉमन ॲक्सेप्टन्स म्हणजे डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीममध्ये जे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ते युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड आहेत. ज्या काही फायनान्शियल इन्स्टिट्यूट असतात, बँका असतात, गव्हर्नमेंट्स असतात, त्या सगळ्या एकच रूल्स अँड रेग्युलेशन्स वापरतात. म्हणजे जे काही इंडियामध्ये जे काही डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीमचे रूल्स असतील अमेरिकेमध्ये सुद्धा सेम असतील. ओके. तर हे 4 आहेत तुमचे ॲडव्हान्टेजेस ऑफ डबल एंट्री बुककीपिंग सिस्टीम. पुढे काय दिले आहेत, conventional accounting system. Traditional. Conventional accounting system is based on practicability. Accounting convention means rules which by common agreement are used in accounting. However, there is no clear information of rules between concept and conventions. Indian system of accounting is the example of conventional accounting. This system does not follow principles of double entry system. It is incomplete system of recording the business transactions. म्हणजे कन्व्हेन्शनल अकाउंटिंग सिस्टीम म्हणजे ट्रेडिशनल अकाउंटिंग सिस्टीम आहे, जी आत्ता कोणीही वापरत नाही. आणि जशी काही इंडियन सिस्टीम आहे म्हणजे त्याला काही सायंटिफिक मेथड नाही आहे, त्याच प्रकारे ही एक मेथड आहे. सो ह्याचा काय तुम्हाला अभ्यासामध्ये यूज नाही आहे, हे जस्ट एक कन्सेप्ट म्हणून तुम्हाला इथे दिलेली आहे. पुढे आहे क्लासिफिकेशन ऑफ अकाउंट्स. इथे तुम्हाला 2 डेफिनेशन्स दिलेल्या आहेत. An account is a summarized record of a transactions affecting one person, one kind of a property, or one class of a gain or loss. जे आर बाटली बॉय. आणि दुसरी डेफिनेशन एक आहे कार्टर. An account is a ledger record in a summarized form of all the transactions that have taken place the particular person or thing specified. ह्या 2 डेफिनेशन्स आहेत. आता पुढे बघूयात क्लासिफिकेशन ऑफ अकाउंट्स. तर अकाउंट्सचे कधी पण 2 क्लासिफिकेशन्स केले जातात. एक आहे पर्सनल अकाउंट आणि दुसरं आहे इम्पर्सनल अकाउंट. पर्सनल अकाउंटमध्ये 3 पार्ट आहेत, नॅचरल पर्सन अकाउंट, आर्टिफिशियल पर्सन अकाउंट आणि रिप्रेझेंटेटिव्ह पर्सनल अकाउंट. तर नॅचरल पर्सन अकाउंट म्हणजे काय, जसे आपण
मी झाली, तुम्ही झाले, हे काय झालेत आपण नॅचरल पर्सन, आपल्याला एक नाव आहे, ते काय असतात नॅचरल पर्सन अकाउंट असतात. आर्टिफिशियल पर्सन अकाउंट म्हणजे काय की जसं बँका झाल्या किंवा कंपनीज झाल्या, बँक ऑफ महाराष्ट्र झाली, बँक ऑफ बरोदा झाली, ह्या काय झाल्यात आर्टिफिशियल पर्सनल अकाउंट झाल्या. आणि रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे काय, समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीला आउटस्टँडिंग रेंट द्यायचा असेल, आउटस्टँडिंग रेंट तर आपल्याला द्यायचे, पण आपण आपल्या बुकमध्ये काय करणार आउटस्टँडिंग रेंट, पण आपण ते रिप्रेझेंटेटिव्ह काय करतोय, दुसरं कोणातरी एक्स व्यक्तीचं अकाउंट आपण रिप्रेझेंटेटिव्ह करते आपल्या अकाउंटमध्ये, तर ते काय असतात रिप्रेझेंटेटिव्ह पर्सनल अकाउंट असतात. त्याचे एक्झाम्पल्स काय आहेत, नॅचरल पर्सनल अकाउंटमध्ये सुनीता अकाउंट, अशोक अकाउंट, सुहास अकाउंट. म्हणजे काय नॅचरल पर्सनमध्ये जे जिवंत व्यक्तींचे जे काही अकाउंट्स असतात ते येतात नॅचरल पर्सन अकाउंटमध्ये. आर्टिफिशियल पर्सनमध्ये पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, राधिका स्पोर्ट्स क्लब, बँक ऑफ इंडिया, म्हणजे जे काही आर्टिफिशियल कंपनीज असतात किंवा बँकाज असतात त्यांचे पर्सनल अकाउंट येतात आर्टिफिशियल पर्सनल अकाउंटमध्ये. आणि जे काही रिप्रेझेंटेटिव्ह पर्सनल अकाउंटमध्ये काय येतात आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस, प्रीपेड एक्सपेन्सेस, इन्कम रिसिव्ड इन ॲडव्हान्स, हे जे काही ट्रान्झॅक्शन्स आहेत ते कधी कशात येतात रिप्रेझेंटेटिव्हमध्ये. आणि हे तिन्ही कशाचा पार्ट आहेत तर पर्सनल अकाउंट्सचा. तर इम्पर्सनल अकाउंटमध्ये काय मध्ये दोन येतात, एक रिअल अकाउंट आणि दुसरं नॉमिनल अकाउंट. अकाउंट्सचे दोन पार्ट होतात, एक पर्सनल आणि इम्पर्सनल. आणि इम्पर्सनलमध्ये दोन असतात, रिअल अकाउंट आणि नॉमिनल अकाउंट. काय काय जण कन्फ्यूज करतात की अकाउंटचे तीन पार्ट आहेत, पर्सनल अकाउंट, रिअल अकाउंट आणि नॉमिनल अकाउंट. तर असं नाहीये, एक पर्सनल अकाउंट आहे, एक इम्पर्सनल अकाउंट आहे. आणि इम्पर्सनलमध्ये दोन अकाउंट सेपरेट आहेत, जे काही आहेत रिअल अकाउंट आणि नॉमिनल अकाउंट. तर रिअल अकाउंटमध्ये पण दोन पार्ट आहेत, एक आहे टँजिबल रिअल अकाउंट आणि इनटँजिबल रिअल अकाउंट. टँजिबल रिअल अकाउंटमध्ये काय, तर टँजिबल म्हणजे काय, जे आपल्याला दिसतं, आपण ज्याला स्पर्श करू शकतो त्याला आपण टँजिबल ॲसेट्स म्हणतो. हे आपलं मागच्या लेक्चरमध्ये झालेलं आहे. तर त्यामध्ये काय कम्प्युटर असेल, कॅश असेल, मशिनरी असेल, व्हेकल्स असेल, फर्निचर असेल, हे काय झाले टँजिबल रिअल अकाउंट. आणि इनटँजिबल म्हणजे काय, जे आपल्याला आपण ज्याला स्पर्श करू शकत नाही, जे आपल्या उघड्या डोळ्यांना दिसत नाही पण ते असतं, त्या गोष्टींमुळे आपल्याला आपल्या बिझनेसमध्ये फायदा होतो, त्या काय झाल्या आपल्या इनटँजिबल ॲसेट्स झाल्या. आणि त्यांचं जे अकाउंट असतं ते असतं इनटँजिबल रिअल अकाउंट, लाईक गुडविल, पेटंट्स, कॉपीराईट्स. ओके. आणि दुसरं काय आहे आपलं, हे काय झाले रिअल अकाउंट. आणि दुसरे आहेत नॉमिनल अकाउंट. नॉमिनल अकाउंट्समध्ये सुद्धा दोन पार्ट आहेत, एक्सपेन्स अँड लॉसेस आणि इन्कम अँड गेन्स. तर एक्सपेन्स अँड लॉसेस आपल्या कंपनीसाठी आपल्याला जो काही खर्च लागतो, स्टेशनरी असेल, ॲडव्हर्टिजमेंट असेल, परचेस असेल, रेंट असेल, सॅलरी असेल, हे जे काही एक्सपेन्सेस असतात ते कशात येतात एक्सपेन्सेस अँड लॉसेसमध्ये. आणि जे काही इन्कम असतील, इंटरेस्ट, डिस्काउंट रिसीव्ह असेल, इंटरेस्ट रिसीव्ह असेल, आपण इन्व्हेस्टमेंट केली असेल बँकेत, आपल्याला दर महिन्याला इंटरेस्ट येतो, तर तो काय झाला आपला इन्कम झाला. तर हे जे काही असेल ते काय आहेत इन्कम अँड गेन्स आहेत. आणि एक्सपेन्सेस अँड लॉसेस अँड इन्कम्स अँड गेन्स कुठल्या अकाउंटमध्ये येतात तर नॉमिनल अकाउंटमध्ये. ओके. तर आपण सविस्तर बघूया त्याचं. इच टाईप ऑफ अकाउंट्स इज एक्सप्लेन बिलो विथ एक्झाम्पल. इथे तुम्हाला परत तेच दिलं असेल एक्झाम्पल सहित. पर्सनल अकाउंट, दिस अकाउंट रिप्रेझेंट अ पर्सन अँड ग्रुप ऑफ पर्सन विथ whom business deals. These accounts are classified into following three categories: नॅचरल पर्सन अकाउंट, आर्टिफिशियल पर्सन अकाउंट अँड रिप्रेझेंटेटिव्ह पर्सनल अकाउंट. पर्सनल अकाउंटमध्ये काय की जिथे एक व्यक्ती असते किंवा व्यक्तींचा समूह असतो अशा अकाउंटला पर्सनल अकाउंट म्हणतात. नॅचरलमध्ये काय आहेत, जो काही इंडिव्हिज्युअल ह्युमन बिंग असेल त्याचं झालं नॅचरल अकाउंट, आर्टिफिशियल पर्सन असेल तर आर्टिफिशियल, रिप्रेझेंटेटिव्हमध्ये रिप्रेझेंटेटिव्ह. आपण जे वरती डायग्राम एक्सप्लेन केली त्याचंच हे जरा सविस्तरमध्ये त्यांनी एक्सप्लेनेशन करून दिलेलं आहे. इम्पर्सनलमध्ये सुद्धा आपल्याला दोन अकाउंट येतात, एक रिअल येतो आणि एक नॉमिनल येतो. रिअलमध्ये दोन येतात, टँजिबल रिअल अकाउंट, इनटँजिबल. टँजिबलमध्ये जे काय आपल्या डोळ्यांना दिसणाऱ्या ज्या काही ॲसेट्स असतात त्या येतात. इनटँजिबलमध्ये गुड्स, पेटंट्स, कॉपीराईट्स, गुडविल्स, हे जे काय असतं ते येतं. आणि थर्ड आहे नॉमिनल. नॉमिनलमध्ये काय असतात, जे काही एक्सपेन्सेस आपले असतात, एक्सपेन्सेस अँड लॉसेस, इन्कम्स अँड गेन्स, ते सगळे येतात कशात तर नॉमिनल अकाउंटमध्ये. डेबिट लेफ्ट हँड साईड ऑफ अन अकाउंट इज कॉल्ड डेबिट साईड अँड क्रेडिटला काय राईट हँड साईड ऑफ द अकाउंट इज क्रेडिट साईड. म्हणजे हे जर तुमचं अकाउंट असेल एक्स ह्या व्यक्तीचं हे जे अकाउंट असेल तर ही कुठली लेफ्ट आहे आणि ही राईट आहे. लेफ्ट हँड साईड काय आहे डेबिट साईड आहे आणि ही तुमची आहे क्रेडिट साईड. ओके.
तर आपण आता हा टॉपिक इथे आपण स्टॉप करूयात. पुढचा टॉपिक जो आहे तो आपण लगेचच नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. सो स्टे ट्यून. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.